महाराज खरं तर किती दिवसापासून फूड ट्रक काहीतरी वेगळं काहीतरी करायचं आहे म्हणून. बेसिकली काय आहे, हे आमच्या घरचंच आहे, सुप्रिया पाठारे आणि आम्ही घर, आम्ही एकच बिल्डिंग मध्ये राहतो. ऍक्टर्स ऍक्ट्रेसेस बद्दल बऱ्याच गोष्टी ऐकत असतो, पण कधी तुम्ही हे ऐकलंय का की कुठल्या तरी प्रसिद्ध अभिनेत्रीच्या मुलांनी एक फूड ट्रक चालू केलाय? नाही ना. म्हणूनच मी वैभवी लाईफ अँड लीजरवर तुम्हाला घेऊन आलेली आहे महाराज पावभाजीच्या फूड ट्रक येथे. हे आहे ठाणे वेस्टमध्ये आणि आता मी घेतलेली आहे ही पापड छुरी. त्याचबरोबर ॲज द नेम सजेस्ट महाराज पावभाजी फूड ट्रक आहे, त्यामुळे मी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या पावभाज्या तर ट्राय करणारच आहे आणि तुम्हाला देणार आहे माझा ऑनेस्ट रिव्ह्यू ॲज युजुअल. चल मी इंट्रोमध्ये जसं तुम्हाला सांगितलं, सुप्रिया पाठारेजी तर तुम्हाला इथे दिसतीलच, पण जर का तुम्ही महाराज पावभाजीच्या इथे पावभाजी खायला येता तर त्याचसोबत यू कॅन ऑल्सो स्पॉट सम नाईस अँड हंबल मराठी सेलिब्रिटीज ऑल्सो. माझ्यासोबत आता आहेत अंशुमन विचारे सर. बेसिकली काय आहे, हे आमच्या घरचंच आहे, सुप्रिया पाठारे आणि आम्ही घर, आम्ही एकच बिल्डिंगमध्ये राहतो आणि बेसिकली हे आपल्या घरातलंच आहे, त्यामुळे तिचा फूड ट्रक हा माझाच फूड ट्रक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही खूप फुडी आहोत आणि नुसतं फुडी म्हणून नाही, खूप जे चांगलं चांगलं नाही ते आम्ही नेहमीच फॉट आम्ही शोधत असतो. आणि इथे पावभाजी अप्रतिम आहे आणि यातला मला सगळ्यात जास्त आयटम आवडतो तो मसाला पाव, मला खूप आवडतो, मला अन्वीला आणि पल्लवीला. आम्ही तिघे फुडी आहोत आणि आम्ही जिथे जातो ना तिकडे नवीन काय आहे खायला आम्ही सगळं टेस्ट करत असतो. सो आमचा दुसरा एक तो एक पण धंदा आहे. पण तुम्हाला जर खरंच पावभाजी वेगळी टेस्ट करायची असेल तर तुम्ही इकडे खरंच या. आपण उपवनच्या साईडला हा चौक आहे, झलकारबाई मार्ग चौक, आणि इथे आल्यानंतर तुम्हाला महाराज पावभाजीचा फूड ट्रक आहे आणि अप्रतिम पावभाजी आहे. अप्रतिम तुम्हाला पुलाव मिळेल आणि मसाला पाव तर A1. सो नक्की भेट द्या. मी ॲड्रेस जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये टाकीन. ह्यांचं सुद्धा चॅनल आहे ती अन्वीचे. कालच रात्री मी व्लॉग्स बघत होते, जेव्हा मी रिसर्च करत होते तर अन्वीचे खूप मला व्लॉग्स दिसले आणि खूप असे ऑर्गॅनिक, खूप क्यूट असे मला दिसले. आणि मी आले ना तेव्हाच मी सौरभला म्हटलं की हे ना कोणतरी आहेत, मला आता नाव येत आहे. हा बोलतो नाही नाही हे नाही आहे, तू तेरको ना किधर भी जाते तो तेरनं ना कोई तू दिखताही आहे दिखताही आहे. पण ते खरं होतं आणि एकदम असं फॅन गर्ल मोमेंट झालेला आहे, मी नुसती ब्लश करते. पण थँक्यू सो मच, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये असेल, ह्यांच्या चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्यांना ॲक्च्युली इंट्रोडक्शनची गरज नाही आहे, बट स्टील इट विल बी देअर, तो डेफिनेटली चेकआउट करा. थँक्यू. यांची क्लासिक पावभाजी सुरू होते फक्त 110 रुपयांपासून आणि ह्यांच्या पूर्ण मेनूमध्ये 200 एकही आयटम नाही आहे. सो अफोर्डेबल. ॲट द सेम टाईम तुम्ही आता स्क्रीनवर बघू शकता किती प्रमाणामध्ये त्यांनी बटर टाकलं आहे. इथे बनते आहे माझी पापड छुरी. माझी पापड छुरी बनेपर्यंत तुम्ही मला फटफट कमेंट करून सांगा की तुम्हाला तुमच्या पापड छुरीमध्ये किंवा तुमच्या पावभाजीमध्ये किती बटर खायला आवडेल आणि तुम्हाला एक्झॅक्टली किती बटर आवडतं ते. आता ते ह्याच्यामध्ये मसाला टाकणार आहेत. फूड ब्लॉगर्सच्या भाषेत सांगायचं झालं तर अब लग चुका है तडका. तुम्ही बघूच शकता स्क्रीनवर की कसं सगळं मस्तपैकी हे लोक टाकतायत. मसाले पण ह्यांचे खडे मसाले आहेत आणि जर का तुम्ही तिथे प्रत्यक्ष उभे असाल ना तर तो सुगंध जो तुम्हाला येत असतो ना, आहा हा हा हा, जबरदस्त. आणि आता गेलेला आहे पापड छुरी बनवायला. ह्याच्यानंतर ते तुम्हाला टमॅटोज अनियन्स आणि बाकी पण बऱ्याच गोष्टी ह्याच्यामध्ये टाकून देतात. पण ही ओव्हरऑल तुम्हाला शॉर्टमध्ये मी प्रोसेस दाखवायचा प्रयत्न केला आहे, सो दॅट तुम्ही पण तुमच्या स्क्रीनच्या मागे बसून खूप तुम्ही टेम्प्टिंग फील कराल आणि लवकरात लवकरच महाराज पावभाजीला भेट द्याल. त्याला पापड छुरी विथ चीज. चीज ऑप्शनल आहे, तुम्हाला जर का नुसतंही घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, बट जर का तुम्ही मला खूप आधीपासून ओळखता तर मला प्रत्येक गोष्टीमध्ये चीज आणि बटर भरभरून लागतं, सो दिस वॉज नॉट एन एक्सेप्शन. आता बनतोय माझ्यासाठी मसाला पाव. यांची एक खासियत ही आहे आणि जी गोष्ट मी खूप अप्रिशिएट केली आहे तेव्हासुद्धा आणि आत्तासुद्धा मला करायला आवडेल आणि तुम्हाला सांगायला आवडेल की हे लोक जेव्हा पण मसाला पाव पावभाजी बनवतात तेव्हा ते तुमच्या डोळ्याच्या समोर फ्रेश बनवून देतात.
तुमच्या समोरच सगळी इन्ग्रेडियंट्स टाकणार, तुमची ऑर्डर आल्यानंतर ते बनवायला घेणार, म्हणजे आधीपासून बनवलेलं इथे काहीच नाही आहे. ह्याच्याने होतं असं, म्हणजे मला तर हा प्लस पॉईंट वाटला की मला एक्स्ट्रा स्पायसी फूड खायला नाही जमत, म्हणजे तिखट खायला मला जमत नाही. तर तुम्ही तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग, तुम्ही तुमच्या टेस्ट बड्सच्या अकॉर्डिंग ती टेस्ट कंट्रोल करू शकता, स्पायसीनेस कंट्रोल करू शकता, बाकीही गोष्टी कंट्रोल करू शकता. जसं की तुम्हाला जर नॉर्मल स्पायसी हवं तर तुम्ही ते सांगू शकता, मीडियम स्पायसी, एक्स्ट्रा स्पायसी. आता माझ्यासोबत जी दोन मुलं होती सोबत, माझे फ्रेंड्स, तर त्यांना खूप जास्त तिखट हवं होतं, तर त्यांची पावभाजी त्यांनी तशी कस्टमाईज करून घेतली. आता सध्या तरी माझा मसाला पाव बनतो आहे, हा पण मी जास्त स्पायसी नव्हता करायला सांगितला, आणि ही गोष्ट मला जेन्युइनली खूप आवडली आणि इट हॅज टू बी अप्रिशिएटेड. महाराष्ट्र फूड ट्रकवर जर का तुम्ही पावभाजी खायला आलात तर तुम्हाला दिसतील दोन फ्रेंड्स, एक म्हणजे मिहिर पाठारे आणि त्यांचा मित्र आदेश, ज्याच्याशी आपण नंतर बोलणार आहोत. पण सध्या मिहिरकडून जाणून घेऊया की आयडिया कशी आली आणि एक्झॅक्टली हे काय करतात, त्यांचा काय रोल आहे, आदेशचा काय रोल आहे. हॅलो, मी ॲक्च्युली बाय प्रोफेशन शेफ आहे. सो मी सगळं किचनचं जे पण किचनमध्ये लागणारं वगैरे जे सामान आहे आणि ओव्हरऑल किचनचं मेकिंग वगैरे सगळं मी माझं हँडलिंग घेतात. आदेश MBA करत असल्यामुळे विकायचं काम सगळं त्याचं आहे, त्यामुळे. आणि बेसिकली ह्याची आयडिया जर विचारली तर मी 1.5 वर्ष US होतो, सो बेसिकली मी तिकडे फूड ट्रकचं कॉन्सेप्ट खूप जास्त बघितलेलं, त्यामुळे इकडे रिटर्न आल्यानंतर आपल्या इकडे तेवढे म्हणजे प्रॉपर कॉन्सेप्टवाले आणि प्रॉपर एका स्पेसिफिक डिशला घेऊन किंवा क्युझिनला घेऊन असणारे फूड ट्रक खूप कमी होते. मग त्याच्यामुळे आम्ही विचार केला की आपण काहीतरी एक मुंबईच्या रूट्सला पकडून आणि चांगल्या वेमध्ये लोकांपर्यंत सर्व्ह करू शकतो ॲट अ मिनिमल कॉस्ट, त्यामुळे पॉकेट फ्रेंडली आहे टीनेजर्ससाठी पण ह्या लोक, म्हणजे सगळ्याच एज ग्रुपला आम्ही कन्सिडर करून प्राइजेस आणि प्लस क्वालिटी वगैरे काहीच कॉम्प्रोमाइज होत नाही. त्यामुळे मग US आल्यानंतर हे ॲक्च्युअल कॉन्सेप्ट डोक्यात होतं, मग त्या हिशोबाने महाराज चालू झाला. आणि जर का तुम्ही म्हणजे हे नुसतं बोलत नाही आहेत तर ॲक्च्युली इट इज अ व्हेरी वेल थॉट अँड व्हेरी वेल कन्सेप्च्युलाइज्ड ट्रक. बिकॉज मी बघितलं मागे जेव्हा मी आले होते तेव्हा मी बघितलं, म्हणजे वॉश बेसिनपासून सगळ्याची छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना, लाईक अटेन्शन टू डिटेल दॅट मॅटर्स टू मी अ लॉट, जे की आहे. बिकॉज नॉर्मली काय होतं ना, मग तुम्हाला पाण्याची बॉटल घ्या, हात धुवा, असं नाही आहे. इट्स लिटरली वेल थॉट ऑफ. आपण थोडंसं आदेशकडून पण नंतर जाणून घेऊया. आता सध्या तरी मी जे ऑर्डर केलं आहे त्याच्यावर थोडं फोकस करूया बिकॉज भूक लागली आहे. तर मी ऑर्डर केलेला आहे मसाला पाव भर, थँक्यू. हा आहे मसाला पाव आणि ह्याच्यामध्ये जसं तुम्ही बघू शकता भरभरून मसाला टाकलेला आहे. मी ऑलरेडी थोडासा पापड छुरी खाल्ली आहे, सो लेट मी क्विकली गिव्ह यू अ टेस्ट. दिस इज हाऊ इट लुक्स लाईक. मसाला पावाला प्रॉपरली लागलेला आहे. मी त्यांना सांगितलं होतं थोडंसं कमी स्पायसी करायला, बिकॉज ॲज यू ऑलरेडी माईट नो मला जास्त स्पायसी आवडत नाही. बट इफ यू आर समवन हू यू नो लाईक स्पायसी फूड, तर तुम्ही तेही सांगू शकता की तुम्हाला स्पाईसचं प्रमाण कसं हवं आहे, ते ऑन द स्पॉटच लाईक तुमच्या समोर बनवून देतात, सो यू कॅन कंट्रोल इट. आता सध्या तरी मी एन्जॉय करणार आहे माझा मसाला पाव. चीयर्स. आता तयारी चाललेली आहे तवा पुलावची. आय एम नॉट द बिगेस्ट फॅन म्हणून मी नाही घेतलं, पण जसं तुम्ही स्क्रीनवर बघू शकता बऱ्याच प्रकारचे व्हेजिटेबल्स त्यांनी टाकलेत अँड आय एम शुअर की ह्याची टेस्टसुद्धा एक नंबर असणार आहे. जर का तुम्हाला राईस किंवा तवा पुलाव इन जनरल खायला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच हे ऑर्डर करून टेस्ट करू शकता.
जबरदस्त होता आणि आता मी काहीतरी वेगळं ट्राय करणार आहे. पावभाजी तर तुम्ही खूप खाल्ली असेल मुंबईमध्ये, मुंबईच्या बाहेर, पण ह्यांच्याकडे हा काहीतरी वेगळा कन्सेप्ट आहे. ह्याला बोलतात हरियाली पावभाजी. ह्याचा कन्सेप्ट मला एक्सप्लेन करणार आहेत आदेश, जे मी हिरचे पार्टनर आहेत. ह्यांच्याचकडून जाणून घेऊया हा कन्सेप्ट काय आहे ते. हाय, महाराज पावभाजीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. हरियालीमध्ये आपण पालक प्युरे टाकतो, म्हणजे सगळ्यांना काहीतरी एक युनिक. सगळे पावभाजी तर खातातच, रेड पावभाजी सगळ्याकडेच भेटते, बटर पावभाजी. तर आम्ही दोघं पार्टनर आणि माझ्या महाराजनी आम्ही एक 50-50 म्हणजे आमचं दोघांचं विचार केला काहीतरी एक युनिक बनू. तर आम्ही एक हरियाली पावभाजी बनू हे केलं, इन्व्हाइट केलं. ह्याच्यामध्ये आम्ही पालक प्युरे टाकून हे करतो आणि ग्रीनमध्ये पुन्हा ग्रीनमध्ये हे. थँक्यू सो मच, तुम्ही हा कन्सेप्ट सांगितलात. जर का तुमच्यासोबत तुमचे लहान मुलं वगैरे सुद्धा आहेत, नॉर्मली ज्यांना यु नो खायची हे असेल ना, थोडं काहीतरी वेगळं सगळ्यांच्यात, तर ते टेस्ट करू. आणि लहान मुलं पण खाऊ शकतात. लहान मुलं नॉर्मली म्हणजे काय बोलतात, पालेभाज्या जनरली खात नाही, तर हा एक चांगला खाऊ शकतात. हा एक चांगला वे आहे त्यांना काहीतरी हेल्दी खाऊ घालण्याचा. आणि आता मी टेस्ट इथेच हे बोलत होते तेव्हाच मी केलं. आय कुड नॉट कंट्रोल माय सेल्फ. छान आहे, आता मी तुम्हाला देणार आहे. याच्यामध्ये आम्ही गार्लिक चटणी बघू शकता. याच्यामध्ये ना गार्लिक चटणी पण आम्ही टाकतो वरतून. गार्लिक चटणी मिक्स करून पण तुम्ही टेस्ट करू शकता. बटर आणि गार्लिक चटणी देतो आम्ही. तर मगासपासून ज्यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगते, ज्यांचं मी सारखं नाव घेते, त्या माझ्यासोबत आहेत. अगेन फॅनगर्ल मोमेंट झालेला आहे इथे, सेकंड टाइम इन अ डे. तर आपण त्यांच्याचकडून ऐकूया की त्यांना महाराजबद्दल काय सांगायचं आहे. इट्स देअर बेबी ब्रँड. तर मॅम तुम्ही काय सांगाल. महाराज खरं तर किती दिवसापासून फूड ट्रक काहीतरी वेगळं काहीतरी करायचं आहे म्हणून मी हिरचं चाललं होतं. तर मग US आल्यानंतर त्याचं असं झालं की फूड ट्रक कन्सेप्ट करूया, कारण तिकडे खूप आहे इकडे. तर मग माहीत नव्हतं की इकडे कसं चालेल, काय रिस्पॉन्स मिळेल, काय अंदाज नव्हता. पण स्वामी कृपेने खूपच म्हणजे पहिल्याच महिन्यामध्ये आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स आला. आणि अर्थातच व्हिडिओ बघून येणारे म्हणजे तुमच्यासारखे ब्लॉगर्स, त्यामुळे खूप लोकांपर्यंत महाराज पोहोचला. आणि आम्ही व्हिडिओ बघून आलो असे खूप लोक सांगतात. त्याच्यामुळे थँक्यू सो मच की तुम्ही ब्लॉग यांचे बघता आणि आमच्याकडे येता. महाराजची स्पेशालिटी हरियाली पावभाजी, खडा पावभाजी किंवा हिने सगळं खाल्लंच असेल, कारण मी शूटिंगला होते. मी जस्ट आता आले आणि आता हिची भेट झाली. पापड चुरी, नॉर्मली पावभाजी म्हटलं की बंबईया पावभाजी जरा टेस्ट लोकांना खूप आवडते, तर ते खूप लोक सांगतात आम्हाला की आम्ही एक आता मध्ये आले होते ते मेलबर्नमध्ये, त्यांनी व्हिडिओ बघितला आणि आत्ता ते मला वाटतं आज त्यांनी फ्लाय केलं, तर खास त्याच्यासाठी ते एक दिवस त्यांनी ठेवला होता की महाराजला जाऊन आम्हाला. तोही व्हिडिओ मी आता माझ्या फेसबुकवरून टाकणार आहे. तर खूप बरं वाटतं, असं पॉझिटिव्ह येतं. क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही छान मेंटेन केलेली आहे, त्यामुळे आमचे महाराज आहेत राजेश, तिथे तो सगळं करतो, मी त्याला गाईड करतो, सगळ्याच गोष्टी आहेत. तर छान तृप्त होऊन लोक जातात तेव्हा बरं वाटतं की पोट भरलं आहे ना बास. म्हणजे मला स्वतःला लोकांना खाऊ घालायला आवडतं, त्याच्यामुळे ती पण एक हौस माझी पूर्ण झाली असं म्हणूया आपण महाराजमुळे. आणि महाराज खाने में क्या है हे आमची टॅगलाईन आहे, त्याच्यामुळे लोकांना आल्यावर तेच विचारतात क्या आहे खाने में. तो हॅशटॅग आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तर दिसेलच, पण तुम्ही इंस्टाग्रामवर सुद्धा महाराज खाने में क्या है जर का हे तुम्ही शोधलं तर ह्यांची पूर्ण ह्यांचे सगळं पोस्ट तुम्हाला येतील. त्यामुळे हे पण एक काहीतरी युनिक भन्नाट काहीतरी केलेलं आहे, महाराज खाने में क्या है. महाराजच्या नावामध्ये मला वाटतं दोन्ही आहे की महाराज जो आपल्याला खाऊ करून घालतो, आणि महाराज म्हणजे आमचे स्वामी महाराज की स्वामी समर्थ महाराज, की जे आपल्याला खाण्यासाठी किंवा आपलं बाकीच्या सगळ्या गोष्टी साधन आपल्याला देतात, आणि ते सुद्धा महाराज तिथे बसलेले आहे. त्यामुळे दोन्ही महाराजांची कृपा आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. पूर्ण असं हे फूड ट्रक आहे, पण अमेझिंग वाईब आहे. तुम्ही नक्कीच इथे या, तुम्हालाही खूप आवडेल. आणि ह्यांनी पण म्हणजे खूप छान सांगितलं, मला तर आय एम स्पीचलेस ॲट द मोमेंट, पण ह्यांनी जे सांगितलं त्याच्यावरूनच तुम्हाला कळलं असेल. तुम्ही नक्की विजिट द्या. सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये असतील, तुम्हाला कुठेही दुसरीकडे जायची गरज नाही आहे. अगदी गुगल मॅपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे, डू चेक इट आउट. थँक्यू.
हा होता माझा एंटायर एक्सपिरियन्स महाराष्ट्र पावभाजीच्या या फूड ट्रकवर. स्टाफचं सांगायला गेलो तर खूप हंबल आहे, खूप काइंड आहे. त्यांनी मला खूप इन्फॉर्मेशन दिली जी पण मला इंस्टाग्रामसाठी यूट्यूबसाठी हवी होती. ॲट द सेम टाइम टेस्टचं जर का तुम्ही गोष्ट कराल तर टेस्ट टॉप नॉच आहे. आणि मला सगळ्यात जास्त हरियाली पावभाजी आवडली, काहीतरी वेगळं, काहीतरी डिफरंट कन्सेप्ट. आमचे फ्रेंड्ससुद्धा आले होते आमच्यासोबत आणि त्यांच्यासोबत आम्ही पावभाजीसुद्धा टेस्ट केली. पण मी तर तुम्हाला नक्की सांगेन की तुम्ही हरियाली पावभाजी नक्की ट्राय करा इफ यू हॅव्हन्ट सीन दिस कन्सेप्ट एनीवे. ॲट द सेम टाइम मला पापड छुरी पण खूप आवडला. आणि जर का तुम्ही गोष्ट कराल मसाला पावची तर हे जे आहे ना टेस्ट तुम्ही लाईक तुमच्या हिशोबाने कस्टमाईज करू शकता, तो कॉन्सेप्ट मला जबरदस्त वाटला. तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्हाला इथे यायला कधी आवडेल आणि तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचे व्हिडिओज बघायला आवडतील. सध्या तरी मी वैभवी लाईफ अँड लीजरवर तुम्हाला बाय करते. लवकरच भेटूया. लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा चॅनलला जर अजूनसुद्धा तुम्ही नसेल केलं तर, आणि शेअर करा तुमच्या ठाणेकर फ्रेंड्ससोबत किंवा इन जनरल सेंट्रल लाईनच्या तुमच्या फ्रेंड्ससोबत. बाय.